नमस्कार. आज आपण शेपू खाण्याचे फायदे जाणून घेऊ. शेपूचे इंग्रजीतील नाव डिल हे जुन्या जर्मन भाषेतील डिला या शब्दावरून पडले आहे. डिलाचा अर्थ जोजावणे किंवा शांत करणे. शेपू ही एक आणि अ जीवनसत्व, कॅल्शियम, मॅग्नेशियम, लोह यांनी परिपूर्ण अशी भाजी आहे. तसेच काही प्रमाणात ब जीवनसत्वही आढळते. क जीवनसत्वामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. अ जीवनसत्वामुळे डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते. कॅल्शियम आणि मॅग्नेशियममुळे हाडे मजबूत होतात. लोहामुळे रक्तातील हिमोग्लोबिन वाढण्यास मदत होते. तसेच त्यामध्ये कॅलरीज कमी आढळतात, पण पोषणद्रव्ये अधिक प्रमाणात आढळतात.